भारतीय जनता पार्टीचे बंडखोर उमेदवार विशाल परब यांच्यावर दिवाळीच्या पूर्वसंध्येला हल्ला झाल्याची बातमी हाती आली आणि जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीला आता खऱ्या अर्थानं सुरुवात झाल्याचं स्पष्ट झालं। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार दीपक केसरकरांच्या मतदारसंघात त्यांच्या विरोधात शट्टू ठोकून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या विशाल परब यांच्यावर झालेल्या हल्ल्यामुळे मतदारसंघात भीतीचं वातावरण निर्माण झालंय। त्यामुळे हे नेमकं काय सुरू झालंय दीपक भाई, असा थेट सवाल मात्र आता नागरिकांकडूनच उपस्थित केला जातोय। दिवाळीच्या पूर्वसंध्येला नरकासूर दहनाचा कार्यक्रम आटोपून भाजपाचे बंडखोर उमेदवार विशाल परब मळगावहून सावंतवाडीच्या दिशेने परतत होते। अचानक त्यांच्या दिशेने येत काही जणांनी बांबू घेऊन हल्ला चढवला। घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार विशाल परब यांच्या चालकानं अत्यंत शिताफीनं गाडी वळवत त्याचा जीव वाचवला। या चालक किरकोळ जखमी झाला। हल्लेखोरांपैकी एकाला पळत जाताना जवळच्या झाडीतून विशाल परब यांच्या सहकार्याने आणि आजूबाजूच्या स्थानिक युवकांनी पकडलं। पकडलेला हल्लेखोर हा झारखंड येथील असल्याचं उघड झालंय। मात्र त्यानं आपल्या जवळचा मोबाईल जंगलात फेकून दिल्याचं समजतंय। आपल्याला गाडीतील पांढऱ्या कपड्यातील माणसाला मारण्यासाठी काही माणसांनी पाठवलं असल्याचं त्यानं सुरुवातीला कबूल केलं। मात्र त्यानंतर निर्ढावलेपणानं दिशाभूल करणारी उत्तरं देण्यास त्यानं सुरुवात केली। काही जणांकडून स्थानिक युवकांवर दगडफेकही झाल्याची माहिती हाती येते। एखादा उमेदवार राजकारणात आडवा येत असेल तर त्याला अशा पद्धतीने संपवण्याची सावंतवाडीतील राजकारणाची संस्कृती नाही। मग झारखंड मधला हा दहशतवाद एकाएकी सावंतवाडीमध्ये कसा काय उदयाला आला? 4 तारीखपर्यंत विशाल परब यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला नाही तर पुढील परिणामाला सामोरं जाण्याची तयारी ठेवावी, असं वक्तव्य दीपक केसरकर यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ऑन कॅमेरा केलंय। विशाल परब यांच्यावर हल्ल्याचा प्रकार ते उमेदवारी मागे घेत नाही म्हणून झालाय का, अशी संशयाची सुई मात्र या निमित्तानं डोकं वर काढते। गोरगरिबांच्या सुखदुःखात सहभागी होणाऱ्या, प्रत्येकाच्या संकटावेळी धावून जाणाऱ्या विशाल परब यांच्यावर नेमका कुणी करायला लावला हा हल्ला? हल्ल्यामागील खरे सूत्रधार कोण, यावर उजेड पडणं आवश्यक आहे। सावंतवाडीतील विधानसभा निवडणूक अशीच वाजत गाजत राहिली तर मात्र नागरिकांमध्ये निवडणुकीबाबत भीतीचं वातावरण तयार व्हायला वेळ जाणार नाही, हे सुद्धा तितकंच निश्चित। धन्यवाद। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।